जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला अवघे 4 दिवस जरी शिल्लक असले तरी येणाऱ्या 9 तारीखला गुलाल महायुतीचाच उधळणार आहे, असा विश्वास पंचायत समितीचे उमेदवार सोनल कुबल यांनी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीत अवघे 4 दिवस शिल्लक आहेत. 4 दिवसानंतर या ठिकाणी मतदान होणार आहे. आज आपण मणेरी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आहोत. आपल्यासोबत महायुतीचे सर्व पदाधिकारी उमेदवार आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत काय प्रकार आहे, काय अवघे 4 दिवस शिल्लक आहे आणि प्रचाराच्या कशा प्रकारे जोर चालू आहे. उमेदवार सोनल कुबल आहेत. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत 4 दिवस शिल्लक आहे आणि आपण कशा प्रकारे प्रचार करताना लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद लागतो? जरी 4 दिवस शिल्लक राहिले तरी आम्ही सगळ्यांच्या घरोघरी प्रचार करत आहोत. चांगल्या प्रकारे सगळ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्हाला येणाऱ्या 9 तारीखला महायुतीचा हा विजय निश्चित आहे. निश्चितच अजूनही काही आहेत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत आपण या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहे, कशा प्रकारे वातावरण आहे? होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत इथे आमच्याकडे झालेली कुडाशामध्ये विकास कामे पाहता भरघोस अशी दीपकभाईंच्या माध्यमातून विकास कामे झालेली आहेत. त्यामुळे ह्या महायुतीचा दोन्ही उमेदवार आमचे या भरघोस मतांनी निवडून येतील एवढी आम्हाला खात्री आहे. मिळणारा प्रतिसाद हा भरघोस आहे. तसेच इथे झालेले खूप रस्ते वगैरे, बंधारे म्हणा, कामं म्हणा, इतर ही महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. तरी ह्या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांना आमच्या गावामध्ये चांगला असा प्रतिसाद असल्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित मानला जातो आहे आणि निश्चितच होणार, याबद्दल सर्वांना आम्हाला खात्री आहे व पुढील त्यांच्या वाटचालीस आम्ही शुभेच्छा देत आहोत आमच्या कुडासे वतीने. निश्चितच मणेरी जिल्हा परिषदमधून दोन्ही उमेदवार विजयी होतील अशी त्यांनी आशावाद व्यक्त केलेला आहे. काय सांगाल, एकंदरीत डोर टू डोर प्रचार करत आहेत आपण आणि या ठिकाणी काय वाटतं दोन्ही उमेदवारांबद्दल? खरं म्हणजे मी मुंबईला असतो, प्रचारासाठी मी मुंबई इथे आलेलो आहे. मी शिवसेनेचा विभाग प्रमुख आहे. प्रचार असा मस्त चाललेला आहे. घरोघरी जाऊन आपल्या लेडीज आहे सगळ्या चुलीपर्यंत जातात. एवढा चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यामुळे विजय हा निश्चितच आहे. महायुतीचा केंद्रामध्ये महायुती सरकार आहे, सगळीकडे महायुती सरकार आहे, तेव्हा आपला विजय हा निश्चितच आहे. 9 तारीखला आमचाच गुलाल उतरेल. निश्चितच महायुतीचा विजय आहे आणि येणाऱ्या 9 तारीखला महायुतीचाच गुलाल उधळेल असा आशावाद व्यक्त केलेला आहे. कोकण सात लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग.